मारुतींना हे व्हा आणि साडेसाती शनीची महादशा ग्रहदशा पितृदशा यातून मुक्त व्हा। आपण माझ्या पहिल्या व्हिडिओमध्ये मारुतीरायांची पूजा कशी करावी हे आपण पाहिलं, त्याचबरोबर श्रावणी सोमवारची पूजा, श्रावणी सोमवार काय करावे काय करू नये हे सगळे व्हिडिओ पाहिले असतील। तर आपण डायरेक्ट आता उपायावर जाऊया। मारुतीराया हे साडेसाती शनीची महादशा ग्रहदशा पितृदशा ह्यासाठी एकमेव देवता आहे की मारुतीरायांना प्रसन्न केलं की शनी महाराज होतात, त्यामुळं आपण हे छोटे छोटे उपाय करायचे आहेत। सगळ्यात महत्त्वाचं मारुतीरायांचा म्हणजे त्यांचा जप कराच, म्हणून जेव्हा मारुतुल्य वेगम जितेंद्रियम बुद्धिमत्ताम अशिष्टम वातात्मजम वानरुत मुख्यम श्रीराम उदुत्तम शरणम प्रपद्ये ह्या मंत्राचा तुम्ही जप करा। पण सगळ्यात प्रिय मारुतींना श्रीराम आहेत, म्हणून श्रीरामाचा तुम्ही जप करा म्हणजे तुम्हाला मारुतीराय प्रसन्न होती। तर श्रीराम जय राम जय जय राम हा साधा मंत्र तुम्ही मारुतीच्या मंदिरात जाऊन किंवा घरी तुम्ही जितका जास्त जप कराल तितक्या लवकर तुम्हाला मारुतीराय प्रसन्न होतील। आता दुसरा तोडगा आहे की साडेसाती ज्या लोकांना आहे, शनीची महादशा चालू आहे, साडेसाती चालू आहे, अशा लोकांसाठी आहे, काय करायचं? आपण रुईची पानं घ्यायची आहेत 11, शक्यतो पांढऱ्या रुईची असावी, निळ्या रुईची असली तरी सुद्धा चालतील, पण पांढऱ्या रुईची पानं घ्यायची आहेत। त्या पानांच्यावर श्रीराम म्हणून लिहायचं आहे फक्त। तर ते अष्टगंधात आपण छोटा ब्रश असेल तर ब्रश हे करून किंवा एखाद्या काडीनं श्रीराम असं त्या पानांच्यावर लिहायचं आहे। अशी 11 पानं घ्यायची आहेत। 11 पानावर श्रीराम लिहिताना श्रीराम जयराम जय जयरामचा जप करायचा आहे। आणि ही जी माळ आहे, ही माळ आपण सगळा मारुतीरायांचा पूजाविधी केला की त्यांना हा त्यांच्या गळ्यात घालायचा आहे, मारुतीरायांना अर्पण करायचा आहे। तुमची साडेसाती शनीची महादशा सगळ्या दोषांच्यावर हा एक जालिम उपाय आहे, हा तुम्ही करून पहा। ह्याचा प्रत्यक्ष अनुभव मी घेतलेला आहे। त्याबरोबर शनीची साडेसाठीसाठी मारुतीला तुम्ही तेल व शेंदूर लावायचं आहे, अर्पण करायचं आहे शनीच्या साडेसाठी। त्याबरोबर तुम्ही हे शनी महाराजांचासुद्धा तेल व्हा, सिंदूर त्यांना नाही चालत पण तेल व्हा। तर दुसरा आहे उपाय, आपण मंदिरात जायचं आहे, मंदिरात गेल्यानंतर आपल्यावरून 3 वेळा मोठं मीठ आणि काळे उडीद ही 3 वेळा उतरायच्या आहेत, खालून सुरुवात करायची, पायाकडून डोक्यापर्यंत, पायाकडून डोक्यापर्यंत असं 3 वेळा करायचं आहे। श्रीराम जय राम जय जयरामचा मंत्राचं उच्चारण करायचं आहे। आणि मारुतीच्या उजव्या पायावर हे आपण जे उतरून ठेवलेलं मीठ आणि उडीद आहे हे त्यांच्या उजव्या पायावर घालायचं आहे, नमस्कार करायचा आहे त्यांना। आणि माझी ही साडेसाती शनीची महादशाला मला तुम्ही ही करा, मुक्त करा त्या साडेसातीपासून, त्याचा त्रास माझा कमी होऊ द्या असं आपण मारुतीरायांना प्रार्थना करायची। तसेच हाच विधी तुम्ही शनी महाराजांच्या पायावर सुद्धा वाहून करायचा आहे, शनी महाराजांच्या उजव्या पायावर हे मीठ आणि उडीद व्हायचं आहे। त्याचबरोबर रोज हनुमान चालीसा म्हणा, हनुमान चालीसा रोज म्हटल्यामुळे तुमचं भय क्लेश भक्तिभाव यश आत्मबल हे सगळं वाढणार आहे। त्यामुळे तुम्ही काय करायचं, हे हनुमान चालीसा शक्य झाल्यास रोज म्हणा। 100 दिवस म्हटल्यानंतर तुम्हाला त्याचं फार मोठं फळ आहे, ते तुम्ही हनुमान चालीसाच्या 2-3 शेवटच्या कडव्यात सांगितलेलं आहे तुलसीदासांनी। त
तर तुलसीदासांनी ही हनुमान चालीसा लिहिली आहे. त्याचबरोबर तुमचा जर विवाह होत नसेल तर आपण काय करायचं आहे, पिंपळाच्या झाडाखाली मंगळवारी पिंपळाच्या झाडाखाली जाऊन हनुमान चालीसा वाचायचे. पिंपळाच्या झाडाखाली जाऊन हनुमान चालीसा वाचायचे आणि त्यात प्रार्थना करायची पिंपळाला की माझा विवाह जुळून येऊ दे, मी भक्तिभावानं तुमची पूजा करत राहीन. अशा प्रकारे हे करून पहा, त्याचाही चांगला रिझल्ट आहे. दुसरी गोष्ट रुईच्या पानांचा व फुलांना, फुलं ही मारुतींना व्हायची आहेत. रुईच्या पानांचा हार करायचा मारुतींना आणि छोटा हार करायचा शनिदेवांना आणि त्याची फुलं पांढरी ही मारुतींना शनिदेवांना व्हायची आहेत. भीमरूपी हे जो मंत्र आहे हा मंदिरात तुम्ही म्हणायचा आहे. भीमरूपी म्हणा लगेच होतं. हनुमान चालीसाला थोडंसं पाठांतर कर म्हणजे जास्त पाहिजे. भीमरूपी लगेच पाठवतं. हे रामदास स्वामींनी लिहिलेलं आहे आणि ह्याचं तुम्ही पठन करा. ते शक्य नसेल तर श्रीराम जय राम जय जय राम म्हणा, मारुतींचा मंत्र म्हणा, तर हे तुम्ही करा. रोज हनुमान चालीसाचा 100 दिवस म्हटल्यानंतर, तुम्हाला मी सांगितलं होतं हनुमान चालीसा शेवटीच सांगितलेलं आहे त्यांनी, तर रोज जर तुम्ही हनुमान चालीसा 100 दिवस कंटिन्यू म्हटल्यानंतर भय क्लेश यश आत्मबल भक्ती रोग प्रतिकारक शक्ती म्हणजे रोगांचा नाश होईल अशा प्रकारचं या हनुमान चालीसात म्हटलेलं आहे. म्हणून आत्ता ह्या कोरोनाच्या काळात तुम्ही हनुमान चालीसा आणि रामरक्षा शक्यतो संध्याकाळी आणि अथर्वशीर्ष हे तिन्ही संध्याकाळी देवापुढं उदबत्ती लावून म्हणण्याचा प्रयत्न करा. मारुतीला महावीर असं म्हटलेलं आहे. तर महावीर त्यांना का म्हटलं आहे, भूत पिशाच निकट नव्यावे महावीर जो नाम सुनावे. म्हणजे भूत पिशाच जो वाईट शक्ती आहेत हे तुमच्या नुसतं महावीर म्हणजे मारुतींचं नाव जरी घेतलं तरी हे तुमच्याजवळ येणार नाही. म्हणून मारुतीरायांचं तुम्ही प्रार्थना हनुमान चालीसा हे करा. नासो रोग हरे सब पडा जपत निरंतर हनुमत बीडा. म्हणजे तुमचे रोगराईचा सगळा नाश होऊन जाईल असं हनुमान चालीसात सांगितलं आहे तुलसीदासांनी. छान त्याचं सगळं वर्णन आहे आणि त्याचं तुम्ही रोज पाठ करा, तुम्हाला कोणत्याही गोष्टीची अडचण येणार नाही. तर अशा पद्धतीनं म्हणून जर मंगळवारी शनिवारी हनुमान चालीसा भीमरूपीचे वाचन तुम्ही करत राहा, सुख शांती वैभव प्राप्त होईल आणि ही मारुतीची भक्ती तुम्ही शंकरांच्या भक्तीसारखीच करत राहा, तुम्हाला त्यात यश मिळेल. अंजनी पुत्र पवन हनुमान की जय, जय जय बजरंग बली श्रीराम, जय राम जय जय राम. माझं हे व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा. धन्यवाद.